तर मित्रांनो आता आपले फोडून झालेत. आता नंतर आपण धुवून घेऊया. सगळे फोडून झाले जेवढे. टेस्ट एकदम भारी हा. एक नंबर. एक नंबर. नक्की बाबू कशी झाली? भारी ना. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो आहे. आपण आज लोळग्याची चिल्ली, म्हणजे असे लोळगे असतात त्याची आपण चिली बनवणार आहोत. आपण त्या दिवशी नदीतून आणले ते 2-4 दिवस ठेवावे लागतात. तर त्याची आपण चिली बनवणार आहोत. तर ती कशी बनवतात त्याची आज प्रोसेस बघूया. चला तर मग. तर मित्रांनो, हे असे लोळगे आहेत हे बघा. याच्यातलं आपण ते फोडायचे आणि मांस काढायचा आणि नंतर त्याची प्रोसेस करायची. आपल्यासोबत सृष्टी पण आहे ते बघा. ती शूट करणार आहे, कॅमेरा पकडणार आणि मी ते फोडतोय आता. चला आधी फोडून घेऊया. तर मित्रांनो, आपण हे आता फोडून घेऊया. आतमध्ये असं मांस असतंय बघ. पण मागचं नाही घ्यायचं, जास्त टाकून द्यायचं. पुढे हे फक्त एवढंच घ्यायचं. त्याला इथे पापुद्रा असतो ते काढायचं आणि नंतर धुवून वगैरे घ्यायचं. आधी हे मांस मी काढून घेतो, पूर्ण कपची वगैरे काढून घ्यायची. जिवंत ते अजून जिवंत आहेत ते. बाहेर ओढला ना तो परत गुतूच जाणार. काय टाकलं असतं बघूया. हे काढून मागचं नाही घ्यायचं, त्याचा एवढाच घ्यायचा पुढचा. आणि इथे तर पापुद्र असतं त्याच्या इथे तोंडावर. त्याचं तोंड असतं, जो तो पापुद्र असतो तो काढायचा. दाखवते तो. तर मित्रांनो, आता आपले फोडून झालेत. आता नंतर आपण धुवून घेऊया. सगळे फोडून झाले, जेवढे आपण आणलेले ते सगळे फोडले. एवढीच मास्ट झाली आहे. ते आपण धुवून घ्यायची, मग दाखवते व्यवस्थित. धुवून घेतल्याच्या नंतर बाकीची प्रोसेस. तर मित्रांनो, आता आपण हे फोडून झाले ते बघा.
आता हे आपण धुवून घेऊया. हे मी गरम पाणी करून घेतलंय जेणेकरून त्याचा बुळबुळीतपणा असेल तो निघून जाईल. हे थोडं गरम पाणी टाकतोय आणि ते मी धुवून घेणार. गरम झाला हे टाकून द्यायचं. मित्रांनो आता आपण हे लोळगे साफ करून घेतले आहेत ना, हे बघा. तर त्याच्यामध्ये आता आपण अंड घालणार आहोत. एक अंड घेतलं आहे. हे आलं लसूण पेस्ट आहे आणि ही मिरी पूड, काळी मिरी पूड, कॉर्नफ्लॉवर आहे. तर हे आपण सगळं एका टायमाला घालायचं. थोडंसं मीठ टाकणार आहोत कारण ते खार असतात. नंतर आपल्याला सोया सॉस पण वापरायचं आहे. मीठ थोडंसं किती, 1 चमचा ना, 1 चमचा, अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यात ती आला पेस्ट सगळी आणि अंडा. हे आपलं काळी मिरी पावडर 1 चमचा, 1 चमचा बस घालणार. आम्ही 1 अंडा घेतलाय. अजून पाहिजे तर अजून घेऊ शकतो. आता हे एवढे पीस आहेत म्हणून आम्ही 1 अंडा घेतलाय. आणि कॉर्नफ्लॉवर पण ते 7च टाकतो. कॉर्नफ्लॉवर किती चमचे, 4-5 चमचे घेतो. चमच्यानंच घे ना, लक्षात ठेव. 5-6 चमचे आपण ते कॉर्नफ्लॉवर घेऊया आणि ते आता पूर्ण एक जीव करून घ्यायचा. पूर्ण मॅरिनेट करायचं आणि थोडा वेळ ठेवायचा. मित्रांनो आता हे आपलं पूर्ण हे ढवळून झालं आहे सगळं हे घालून. आता थोडा वेळ आपण असंच ठेवूया आणि नंतर त्याची पुढची प्रोसिजर काय ती पाहूया. केलेलं ते आता फ्राय करून घेऊया तेलात. आम्ही सर्व चुलीवरती बनवतो. आग पण जास्त मोठी नाही ठेवायची ना. ते जरा चरचत तेल उडणार, त्याचं थोडं लांब राहायचं. लांब राहून घ्यायचं, नाही तर ते अंगावरती उडू शकतं आणि त्याच्यामध्ये पाणी असतं. ते पण एकदम लांब उभे राहून करता कारण ते तेल जरा उडतं, त्याच्यामध्ये पाणी असतं त्यामुळे. एक असं सोड पडतं.
झाले ना कुरकुरीत झालेत ना ते ठेवायचे बघा मित्रांनो. आता हे असे हे करून घ्यायचे बघा मस्त कुरकुरीत भाजीसारख्या मस्त कुरकुरीत झालेत एकदम. नंतरच हे करूया म्हणजे असा तुटाचा नाही जर खाद्यावर दातानं तुटणार आहेत. अंगावर उठतात ना. आता मस्त फुले फुले झाले ना. मस्त कुरकुर. मित्रांनो आता आपले हे फ्राय करून झाले हे बघा मस्त पैकी झाले एकदम सुटसुटीत झाले. विघ्नेश एक खाऊन बघ. भाजलो व्यवस्थित झालं असा नको भाजलो म्हणता. हे बघा फ्राय करून झाले. आता आपण बाकी काय काय साहित्य लागतं ते बघूया. आता आपण घेतलं कांदा घेतला हे बघा असं बल्क सारखं कापून. कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची, भोपळा मिरची आणि कांद्याची पात ती आणि ते कांद्याच्या पातीचा खालचा व्हाईट भाग असतो तो. आला लसूण घेतला आपण. सोया सॉस घेतला आहे, शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप आणि लिंबू कॉर्नफ्लॉवर. आता काय करायचं आपलं हे बनवायचं आहे ना. एका वाटीत एक पेला आहे बघा पाणी घेतलंय. एक पेला घ्यायचा आहे आपल्याला. अजून थोडा होत अजून थोडा घेतला तरी चालत. त्याच्यात थोडासा लिंबू पिळायचा एक चमचा. बी घेऊ नको त्याच्यात. तुम्ही विनेगर असेल तर विनेगर वापरू शकता. बस टाक. आता त्याच्यात हे टाक सोया सॉस टाक. ते पण 2-3 चमचे टाक. मॅडमची दाढ दुखता त्यामुळे बोला गावना नाही. हे बघा ते टाक चालेल सावकाश होत ते. अजून एक टाक. बस 3 चमचे आपण सोया सॉस टाकला. हे पण टाक शेजवान. तुम्ही चिली सॉस असेल तर चिली सॉस वापरू शकता असं काय नाही. माझ्याजवळ होता नाही असंच होत. चमच्यात नको घेऊ होत ना असंच. ते आपल्याला किती तिखट हवं त्याच्या हिशोबाने घालायचं. होत बस बस बस. एक पॅकेट आपण टाकलं 10 रुपयाचं. आणि हे टोमॅटो केचप टाक 1-2 चमचे. अजून एक टाक. बस. आणि 1 चमचा नाही 1-1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर टाक त्याच्यात. पटकन पडत जास्त. अजून थोडं टाक. बस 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 जास्त झालं. ते आता ढवळून घे पूर्ण व्यवस्थित. आता पूर्ण व्यवस्थित ढवळून घ्यायचं. नंतर पुढची प्रोसेस दाखवतो.
मित्रांनो आता आपण याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. आता आपण एक त्याच्यामध्ये हे सोडायचं म्हणजे तेल पूर्ण गरम होऊन देत. आग जरा जास्त कर. आपण व्हाईटवाला कांदो पहिलं, आला लसूण नंतर. जास्त पण नाही पाहिजे. आला लसूण, मिरची, हिरवी मिरची, हां ती जास्त जाते. सगळं घरी आधी थोडंसं हे कर ना ते आतापासून भाजून देतो. आता तो कांदा टाक, भोपळा मिरची टाक. एकदमच कर ना ते दोन्ही पण, कांदा आणि भोपळा मिरची डबल ढवळू नका. आता व्यवस्थित परतून घ्यायचा, भाजून घ्यायचा. ते आता ताट खाली ठेव, नंतर टाकायचं ते, आता नाही. दोन 3 मिनिटं भाजून झाल्यावरती आता त्याच्यात आपण जे सॉस हे बनवलंय ना, सॉस वगैरे टाकून ते टाकायचं. टाकते थांब, थोडा वेळ थांब. ढवळू नको ते काय हे येऊन दे, उकळ येऊन दे. बरं जाड झालेलं आहे. आता हे घाल त्याच्यात, पीस टाक. आता हे पीस त्याच्यात टाकून घ्यायचे पूर्ण आणि व्यवस्थित ढवळायचं. लवकर टाका आणि पटकन हे आपण जास्त वेळ पण ठेवता नाही. व्यवस्थित ढवळायचं. तर जाड झाला नाही एकदा. असं व्यवस्थित ते ढवळून घ्यायचं. त्याच्यावर थोडेसे ते कोथिंबीर आणि ती कांद्याची हे वरती टाक. आपण हे जे कांद्याचं हे ठेवलंय ना वरचा भाग आणि ती कोथिंबीर ती वरती टाकायची. वरती शिजवायची.
फ्लेवर चांगला आहे त्याचा. दोन गोळा करून घेतलं बसेल. वाय तशी जवळ वाय साधारण चिली. आता लोळग्याची चिल्ली एकदम रेडी झाली आहे. जास्त आग केलंय. आता आग कमी करायची. गॅस असेल तर एकदम बारीक ठेवायचा. नंतर तोंडात पाणी सुटला. आता ह्याच्या तोंडात पाणी सुटलंय बघा. कसं जिभोळ्या चाटता. तर देवची आहे का अजून एक भाव येतात त्याचो काढण्यासाठी स्पेशल. तर मित्रांनो आता आपली लोळग्याची चिल्ली बनवून रेडी झाली आहे. हा युनिकच पदार्थ बनवला आहे. आम्ही पहिल्यांदा ट्राय केला आहे. हे बघा आता पुतणी गोव्यासून एका टेस्ट करूक देतो आम्ही. पुतणी आणि पुतणी हे बघा इथे गोव्यासून. प्रवीण मोठं पुतणी आमच्या आणि पुतणी अपर्णा. आता या दोघांका पहिली टेस्ट करू देतो. प्रवीण गोव्याचं काय सांगता बघूया. आमच्यापेक्षा काही गोव्यात कसं बनवतं. चल प्रवीण बस. चल भाकरी आणि चिल्ली चल. बंद कर दी. मित्रांनो आता हे टेस्ट घेतात बघूया. विचारूया आधी श्रेयसला विचारूया. कशी लागता चिल्ली लोळग्याची चिल्ली. खाल्लं नाही अजून. आता बघ हाव का नाही. आधी प्रवीणला विचारूया. प्रवीण कशी लागतं. खाऊन बघ. टेस्ट एकदम भारी हा. एक नंबर. एक नंबर. नक्की म्हणजे केलेलं तर काहीतरी चीज झालं. होतो. अप्पू खाल्लं तरी का उगा सांगतो भारी म्हणून. हा नक्की. प्रवीण मस्त ना. कोण भारी झाली सांगता. कशी झाली बाबू. कशी झाली. भारी ना. हा मित्रांनो आता हे खाणारे तर सांगतात भारी झाली आहे. मी काय अजून खाल्लंय नाही. आता मी नंतर खातलंय. मच्छी पण आणलेलं दुपारी ती पण वाढतं. मित्रांनो हा पदार्थ नक्की ट्राय करा. नक्की आवडेल तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि घंटी दाबा. हा घंटी दाबून ऑल दाबा. हा. मग आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. पुन्हा एकदा आमच्याकडून नववर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर. लोणग्याची जागा. मित्रांनो आज आम्ही लोळग्याची जी चिली बनवली ती आता खाणाऱ्यांनी तर सांगितली की मस्त झाली. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्याजवळ पण ते भेटत असतील तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली आहे ती. चला तर मग धन्यवाद.